हाय फ्रेंड्स, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तळलेले मोदक. त्याचे साहित्य आणि कृती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रथम आपण गॅसवर एक पॅन ठेवून घेणार आहोत आणि 1 चमचा एवढं तूप आपण वितळून घ्यायचं आहे. तूप वितळलं की यामध्ये आपण 1 वाटी ओलं खोबरं घेणार आहोत किसलेले. खोबरं आपण परतून घेऊया. यामध्ये आता अर्धा कप एवढं गूळ टाकून घ्यायचं आहे. गॅस आपण बारीकच ठेवायचं आहे परतताना. यामध्ये 1 चमचा एवढं वेलची पूड टाकून घेऊया. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मिश्रण झालेलं आहे. आता आपण मोदकासाठी जी पारी बनवणार आहोत त्यासाठी मी परातीमध्ये 1 कप गव्हाचे पीठ आणि 1 कप मैदा असं सेम प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. यामध्ये आता आपण 1 चमचा एवढं तूप टाकून घेणार आहोत आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपण याचं सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तेल लावून घेऊया. अशा प्रकारे जर मोदक केले तर ते मोदक खुसखुशीत होतात आणि जी मोदकाची जी पारी आहे ती कडक होत नाही. आता हे 15 मिनटं आपण पीठ झाकून ठेवूया. 15 मिनटानंतर या पिठाचे छोटे गोळे करून घेऊया आणि त्याची गोल अशी पुरी लाटून घ्यायची. पुरी लाटताना जास्त पातळ किंवा जास्त जाड लाटू नये. ह्यामध्ये आता आपण जे सारण बनवलं आहे ते 1 चमचा सारण मी टाकून घेणार आहे आणि आता आपण मोदकाच्या पाऱ्या करून घेऊया. अशा प्रकारे सर्व प्लेट्स काढून आणि ते सर्व एकत्र करूया आणि अशा प्रकारे मोदक बनवून घेऊया. गव्हाचे मोदक झटपट होतात आणि करायला पण खूप सोपे असतात. अशा प्रकारे मी आता सर्व मोदक बनवून घेणार आहे. जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही मोदक बनवू शकता. आता या सर्व जे आपण पाऱ्या बनवल्या ते एकत्र करून घेऊया आणि जे एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते काढून टाकूया.
अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहे. आणि एका कढईमध्ये तेल तापत ठेवूया आणि गॅस मध्यम ठेवूया आणि हे सर्व मोदक सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. मिडियम गॅसवर हे सर्व मोदक आपण तळून घेऊया. अशा प्रकारे आपले तळलेले मोदक तयार आहेत. आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. आपण अशी सर्व मोदक तळून घेऊया आणि गणपती बाप्पासाठी हे जे मोदक बनवले ते नैवेद्य म्हणून एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू. Please like, share and subscribe.